अच्छा बाजना आपल्याला फुलं दिली हा बजाव फुलं बाबरे हां बायना करायचे करायचे अच्छा होता छेडीने फ्रेंड बायना नवी हो बेटा हां आपली बायना ते फ्रेंड वाला 4 पट्टी वाला लावली अच्छा बाबरे हां मिक्का डॉट करा करायचे कुचिता और दूर कुचिता हां बोल कुचिता दूर कुचिता बोल मुन्ना भी हाइला असं